देवाची एक पोती माझ्याकडे इथू ना शॉर्ट्स दिसतात ते शॉर्ट्स नव्हते स्पीकर काढले काढलं हो काढलं काढलं तर शॉर्ट्स घेतल्या शॉर्ट्स मारता आता आमची गाडी दी जाना जाते करता हूँ शॉर्ट्स मारता वर सारखे ओपन एरिया फाटल्यान कित्याक मारूंक ना कित्याक फाटल्यान वयर माड बी असले म्हणून फाटल्यान मारूंक ना हांगा ओपन एरिया आसा म्हणून हांगा मारता भैया मारता लागलो चालेल तवा आणि उरल्या आणि बस काढ जातो काढतो आणि एक बॉक्स त्यावर काढूया बाहेर पोती तेवढे एक बॉक्स माझ्या हँग घेता तुम्ही घातल्या दुसरा बॉक्स फोडले आणि आता एक बॉक्स माझ्याकडेच आहे
कोणची गाडी येणार आहे हा काय काय एकटाच नाचतात माझा तिसऱ्या बॉक्सला आता शॉर्ट्साचे एक घंटे मला कानाकडे फुटला माझ्या तो स्टार्टिंग फुटलो किनकिन टाकान काण्णालो कान खेळालो असता तो पडपाचो आखिर फादर उसाळो सूरज तू करता विसर्जन तू जातलो का सूरज तू जातलो का मागीर कोण जातलो कोण धाडू जातलो दोनो बरो आसता पळय सुरत नाचना सुरत नाच कळना सुरत नाच पळय सुरत नाच पळय सुरत माती आणे कोणाचा नोयस असो आणे गणपती असो गाणे कसा गणपती नो विचार पुरा नाच मरे नाच मरे जाता हे दावे ए तुका वाटा नाचो तुका नाचो ए गजानन तो पाहणे कोणाचा गणपती जाणो विचार आरती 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 बबलू बिन गेला की जरा हां बबलू बिन गेला तो ते फोन करू गौरी कुमारा चंदनाची ऊट कुमकुम केशरा हिरे गणित मुकुट शोभतो बारा रुणझुणती नुपुरे तणी लागरिया मूर्ती श्रीमंत
पूर्ती लंबोदर पीतांबर फणीवर वंदन फणीवर वंदन सरळ सुंड वक्र तोंड त्रिनयना दास रामाच्या वडपाये सदना संकटी पावावे स्वामी रक्षा सुरवर वंदना जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पुरती नवधवती विकाळा ब्रह्मांडी माळा विषयकंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा तमेव विद्या द्रविणं तमेव सर्वं मम देव कायेन वाचा मनसितैरा भुजात्मना वा प्रकृति समाग करोमि आद्यं सकल परमय नारायणाय समर्पयामि अन्तं केशवं नाम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवो हरि श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं हरे राम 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 हरे हरे कृष्ण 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 हरे हरे राम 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 हरे हरे कृष्ण मोरया रे बाप्पा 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 मोरया रे मोरया गणपती बाप्पा मोरया म्हणा वर्षी लवकरया मोरया तुझा बळावा देव माझा बळावा शूर्ग गुणवंतानंता रघुनायका रामनेची आसा जय जय रघुवीर समर्थ अरे आवाज धरता यो खोला रे चढ खोल चढ ना रे चढ खोलणार आहे इथल्या हा उदक इथल्या उदक रे चढणार आहे आता भरलेलं उदक पाऊस पडलो नको तर पाऊस पडलो नको त्यांना कोण बोलला बुट्ट झालो इथल्या बी वर येत ना उदक बुडलं नको कट्टा गणपती कट्टा गणपती बाप्पा मोरया रस्ता लस्ता होते पायदा ना हे बरे होय पायदा ना रे ते सावकाश निसर हा सावकाश होता लवकर या सावकाश हा आम्हीच पडला पाठ सोडू पाजर आहे पाठ सोडू पाजर काढून सोडून भाऊ पाठ काढतो
हा ना हो तो दुसरो हा ए तो पार्ट सोड ओय पार्ट सोडपाचा रे बाळू तो हा सोड सोड सोड. हा वो बुडून घे वो बुडून घे कोला करा होते रा अजय राजा पार्ट सोड दे बाळू सोड ना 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 हाडू काय वयर हाडू काय थंय घाल इतूर घाली येतो हाड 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 ए बाळू सोड दे सोड म्हणता सोड रे वो बुडून घे तुझी उता मारून घे अजय पडचे पिवंक येता मरे हा बुडचंय ना रे पडले जाल्यार थंय ते मजा मजा रे जा रे मजा रे अभी मजा रे पुरा रे या रे जाम रे हाय तेकलो मरे जमनीन करो हय हय मातयेचो मरतो आनी तो आनी वयर वचना माती दी झाडू माती न्हू ती माती दी शाग नाही कुदे खमरो सोगबा पीओपी आसलो वयर येतलो आसलो पीओपीचो येता प्लास्टर हेचो झाडू मातीचो आसा ताका उदीक भरले न्हू हा तो वयता ना प्लास्टर तो वयर प्लास्टर वयर येता वयता. व्हांवता न्हू वयर प्रेसाचो वयर येता ए विडो रे पानाचो विडो रे तो आरती में काय एक बार मन करता है यार इसमें स्नान करने ए तू आरती कर म्हणे ना तू आरती कर म्हणे ना लजले पहिले चल आमच्या चालू गणपती भवन आम्ही चालल्या करा अरे हमें नहीं बोला सुराज सुराज चल यो आता या आम्ही सुराज वावतो सुराज सुराज काय ना सुराज आरती काय म्हणा फक्त तो बेस्ट टिंग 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 वाजयला फक्त भाव शेणला खबर ना त्या असं कहत सुरज हो का सुरज तू हम हिंदू तीनू बाई बाई म्हणता म्हणतो असं कहत होतो हा हे शिकयता तुमकां इस्कॉलान सुरज स्कॉलान वचो सुरज दाणे म्हणून सोदता सुरज माझ्या स्कॉलान वाळता काय सगळं बेश्ट ते स्कॉलान घेता वाळता काय सुरज काय वाळता आमच्याकडे आता कोल्हापूर येतलो काय तो सुरज येता फाल्यां कोल्हापूर